हाय, मी वृषाली. कोल्हापूर टू कोकण या चॅनलवर दिवाळी स्पेशल रेसिपीज मध्ये तुमचं स्वागत. आज आपण दिवाळीच्या फराळमधला एक खास पदार्थ बनवणार आहोत, चिरोटे. चिरोटे ही एक ऑथेंटिक महाराष्ट्रीयन डिश आहे. चवीला अतिशय टेस्टी आणि बनवायला सोपी आहे. चिरोटे दोन प्रकारे बनवता येतात, एक पाकातले आणि बिना पाकाचे. आज मी तुम्हाला बिना पाकाचे चिरोटे कसे बनवतात ते दाखवणार आहे. अशाच स्पेशल आणि युनिक रेसिपीजसाठी कोल्हापूर टू कोकणला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. इथे मी या कपाप्रमाणे 1.5 कप मैदा घेतला आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून तुपाचे कडकडीत मोहन करून घालायचे. चिमूटभर मीठ घालून पीठ व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून तूप सगळीकडे व्यवस्थित पिठाला लागेल. इथे पीठ मळण्यासाठी मी दुधाचा वापर करणार आहे. तुम्ही पाणी किंवा दूध आणि पाणी मिक्स करूनही पीठ मळू शकता. दूध रूम टेम्परेचरवर असले पाहिजे. पीठ मळण्यासाठी मला साधारण अर्धा कप दूध लागले. पीठ मळून झालं की ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचे. साठ्यासाठी मी 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि 3 टेबलस्पून तूप घेतला आहे. दोन्ही एकत्र मिक्स करून अशा प्रकारे साठा बनवून घ्यायचा आहे. मी साठ्याचे 2 भाग करून घेतले आहेत, कारण मी एका भागामध्ये पिंक फूड कलर मिक्स करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कलर मिक्स करू शकता. पंधरा मिनिटांनंतर आपण बाजूला ठेवलेल्या पिठाचे 6 गोळे करून घ्यायचे आणि नंतर त्याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या. पोळ्या लाटून झाल्या की एक पोळी घेऊन त्यावर अशा प्रकारे साठा लावायचा आणि दुसरी पोळी त्यावर ठेवून हलकसं लाटून घ्यायचं आणि अशा या 6 लेयर्स साठा लावून बनवून घ्यायच्या. शेवटच्या पोळीवर साठा लावून असा रोल करून घ्यायचा. आणि मग त्या रोलच्या एक समान लाट्या कापून घ्यायच्या. आणि मग सगळ्या लाट्या अशा प्रकारे लाटून घ्यायच्या आहेत. आता आपण सगळ्या लाट्या तळून घेऊया. तळण्यासाठी मी इथे तूप घेतले आहे. तुम्ही तेलाचा वापरही करू शकता. तूप जास्त गरम करायचं नाही. मीडियम फ्लेमवर या प्रकारे सगळे चिरोटे तळून घ्यायचे. चिरोटे गरम असतानाच त्यावरती पिठी साखर अशा प्रकारे स्प्रिंकल करायची.